घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे। तर आज मी राजगिऱ्याच्या पानांची भजी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत। यासाठी मी एका ताटामध्ये 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे। त्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा ओवा मी हातावर चोळून घालत आहे। ओवा हातावर चोळून घातल्यामुळे भजी खूप टेस्टी लागतात। पातळसर आपल्याला असं पीठ कालवायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला पानं पूर्णपणे पिठामध्ये बुडवून घ्यायचे आहेत। यासाठी आपण चुलीवर कढई तापायला ठेवलेली आहे आणि आपलं तेल तापलेलं आहे। तर यामध्ये आपण ही भजी सोडून घेऊया। पानं पिठामध्ये छान बुडवून आपल्याला ती तेलामध्ये घालून घ्यायची आहेत। चॅनलवर तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले व्हिडिओ, छान छान रेसिपी उन्हाळ्याच्या बनवलेल्या आहेत त्या तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील। आपली भजी तळलेली आहेत, तर आपण आता ती काढून घेऊया। खूप मस्त अशी आपली भजी झालेली आहेत। पुन्हा आपण राहिलेली भजी तळून घेऊया। खूप मस्त कडक कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत। या पद्धतीने सर्व भजी आपण तळून घेऊया। गावाकडचं वातावरण खूप छान असतं आणि शेतातील वातावरण तर खूप निसर्गरम्य असतं, त्यामुळं मनाला खूप छान वाटतं आणि त्यामध्ये अशी ही कुरकुरीत भजी खायला तर खूपच मजा वाटते। तर तुम्ही नक्की करून बघा ही भजी, तुम्हाला आवडतील ही भजी।